जी अतिशय टेस्टी लागते। अगदी नॉनव्हेजच्या भाजीपेक्षाही इतकी छान की भाजी तयार होते। सुरण कट करत असताना काय काळजी घ्यावी किंवा सुरणाच्या भाजीमध्ये कुठला पदार्थ आवश्यक वापरावा जेणेकरून ती भाजी खाल्ल्यानंतर खात सुटत नाही किंवा ती भाजी खाण्यासाठी अतिशय चांगली लागेल, तर चला मग सुरुवात करूयात। सगळ्यात अगोदर पाव किलो सुरण घेतलाय। आता ह्याची साल सुरीने काढून घेऊ। तर ह्या सुरणाच्या साली काढण्यापूर्वी हाताला तेल लावून घ्यायचे आहे, म्हणजे जेणेकरून हाताला खाज येणार नाही, कारण बऱ्याचदा सुरण कट केल्यानंतर हाताला खाज सुटते, यासाठी हाताला आवश्यक तेल लावावं। आता सुरणाचे काप तुमच्या इच्छेनुसार तुम्ही लहान मोठे करू शकता, अगदी बारीक केले तरी चालतील किंवा या पद्धतीने छोटे छोटे स्क्वेअर आकाराचे आपण सुरणाचे काप किंवा सुरण हे कट करून घ्यायचं आहे। ही भाजी बरेच जण उपवासाला सुद्धा खातात आणि बरेच जण ह्याची भाजी सुकी सुद्धा बनवतात किंवा रसेदार भाजी सुद्धा बनवता येते। इवन तुम्ही ही भाजी टिफिन मध्ये सुद्धा देऊ शकता, इतकी ही टेस्टी भाजी तयार होते। आणि हे सुरण पाण्याने धुवून घ्यायचं आहे। आता इथे आपण भाजी तयार करण्यासाठी 3 मोठे चमचे तेल घेतलेत आणि तेल गरम झालं की यामध्ये एक मोठ्या साईजचा कांदा वापरायचा आहे। कांदा सुद्धा बारीक चिरून घ्यायचा आहे आपल्याला आणि कांदा 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायचा आहे। थोडासा कलर चेंज झाला पाहिजे। त्यानंतर थोडासा हिंग, 1 चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट आणि 1 चमचा गरम मसाला, हे सगळे मसाले आपल्याला कांद्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे। त्यानंतर आपण 2 मोठे टोमॅटो घेतले आहेत। टोमॅटो सुद्धा बारीक कापून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचा आहे। अजून एक महत्त्वाची टिप म्हणजे ह्या भाजीमध्ये 1 चमचा मालवणी वाटप आवश्यक वापरा, म्हणजे भाजीचा जो काही रस्सा असतो तो थोडासा दाटसर होतो। आणि जर तुम्हाला मालवणी वाटपाची रेसिपी हवी असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देते। आता ह्यामध्ये आपण जे काही सुरण कट करून घेतले होते ते ऍड करायचे आणि ही भाजी ह्या मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायचं। त्यानंतर ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालून मिक्स करून घेऊ। ह्यामध्ये साधारण 1 ग्लास पाणी ओतून घेतलंय। तुम्हाला जर भाजी दाटसर आवडत असेल तर त्या पद्धतीने पाणी ओतून घ्यावं आणि पाणी ऍड करताना नेहमी गरम पाणी वापरावं। ह्यामध्ये कोकम ऍड करायचं आहे। ही भाजी थोडीशी आंबट गोड तिखट अशी छान लागते आणि अतिशय चवदार होते। आता ह्यानंतर ह्याचं झाकण लावून कुकरचे 2 शिट्ट्या काढून घेऊ। आता ह्याचं झाकण ओपन करूया। तर तुम्ही इथे पाहू शकता की कलर खूप सुरेख आलाय आणि तितकीच टेस्टी भाजी आहे। सुरण मस्तपैकी शिजलंय। तर अशा प्रकारची आपली झटपट होणारी सुरणाची भाजी तयार आहे। नक्की या पद्धतीने ही भाजी ट्राय करून बघा। तुम्हाला आणि तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीला ही भाजी नक्कीच आवडेल। तर तुम्ही ही भाजी तुमच्या इच्छेनुसार सुकी भाजी किंवा पातळ रस्सा सुद्धा या पद्धतीने तुम्ही बनवू शकता। ही भाजी पोळी बरोबर, चपाती बरोबर किंवा तांदळाची भाकरी असेल तर अप्रतिम भेद होईल। नक्की एकदा ट्राय करा आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा। तसेच आजच्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा। जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा। तसेच बाजूला बेल आयकॉनला क्लिक करा आणि लवकरच भेटू नवीन रेसिपी सोबत।